नमस्कार प्रिय भक्तांनो पुराणात या मंत्राचा उल्लेख आहे हा एक असा मंत्र आहे ज्याचा दिवसभरात वेळा जप केल्यानंतर मेंदूवर चांगला परिणाम होतो या मंत्राचा जप करून तुम्ही तुमच्या मुलांची बुद्धिमत्ता वाढवू शकता ज्या घरात हा मंत्र एकशे आठ वेळा ऐकला जाईल त्या घरातील मुलांचे मानसिक आरोग्य सुधारेल तुमचीही मुले अभ्यास करत नसतील अभ्यासात मुलांचे मन लागत नसेल तर एकदा हा उपाय तुम्ही करून पहा यासाठी तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही फक्त हा मंत्र घरामध्ये एकशे आठ वेळा चालू ठेवा आणि मग होणारा बदल तुम्ही स्वतःच अनुभवाल जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा हा मंत्र तीन लोकांपर्यंत शेअर करा चांगला परिणाम अनुभवण्यासाठी हा मंत्र एकदा कमेंट बॉक्समध्ये टाईप करा चला तर हा मंत्र कोणता आहे ते पाहूयात ओम महासरस्वती सरस्वती स्वामी समर्थाय ज्ञान प्रदाय नम ओम महासरस्वती सरस्वती स्वामी समर्थाय ज्ञानप्रदाताय नमः ॐ महासरस्वती नमः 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 <Mechanics> ता ता स्वामी समर्थाय ज्ञानप्रदाताय नमः ॐ महासरस्वती नमः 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 स्वामी समर्थाय ज्ञानप्रदाताय नमः महासरस्वती नमः स्वामी समर्थाय ज्ञानप्रदाताय नमः ॐ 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 महासरस्वती नमः स्वामी समर्थाय ज्ञानप्रदाताय नमः महासरस्वती नमः स्वामी समर्थाय ज्ञानप्रदाताय नमः ॐ महासरस्वती नमः स्वामी समर्थाय ज्ञानप्रदाताय नमः ॐ महासरस्वती नमः स्वामी समर्थाय ज्ञानप्रदाताय नमः